हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं कोमल स्पेशल चॅनलमध्ये। आज आपण इथे आषाढी स्पेशल गव्हाच्या कापण्या बनवणार आहोत। इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, अर्धा वाटी चण्याचं पीठ, 1 चमचा मी इथे तांदळाचं पीठ वापरणार आहे। इथे मी कच्ची बडीशेप अशी थोडीशी वाटून घेतलेली आहे ओबडधोबड, 1 वाटी गूळ आणि वेलची पावडर। इथे मी 1 ते 1.5 वाटी पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण गूळ टाकून घेऊया। हे गूळ वितळूस तोपर्यंत आपल्याला गरम करायचं आहे। बघा इथे गुळाचं पाणी पण छान तयार झालेलं आहे, थोडंसं कोमटच आहे हे गुळाचं पाणी। आता आपण इथे पीठ मिक्स करून घेऊया। मी इथे चण्याचं पीठ मिक्स करून घेते। इथे 1 चमचा मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे, वेलची पावडर, बडीशेप बघा अशी थोडीशी मोठी पण ठेवलेली आहे आणि थोडी बारीक केलेली आहे, जास्तही बारीक नाही करायची आपल्याला बडीशेप। थोडंसं मीठ, मी ते 1 चमचा 1 टेबलस्पून तेल टाकलेलं आहे। आणि छान असं हलवून घेऊन हे पीठ आपण आता मळून घेऊया। हे गुळाचं पाणी टाकून, गुळाचं पाणी थोडं थोडं टाकून आपल्याला हे पीठ मळायचं आहे, एकदमही सगळं पाणी नाही टाकायचं। जसं लागेल तसं आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी हे गुळाचं टाकायचं आहे आणि छान असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे। एकदमही पातळ नाही मळायचं आपल्याला, थोडंसं घट्ट असं पीठ मळायचं आहे। आपण चपातीला जसं पीठ मळतोय ना तसं आपल्याला इथे पीठ नाही मळायचं, थोडंसं आपल्याला घट्ट असं पीठ मळायचं आहे। बघा इथे छान असं आपलं पीठ मळून झालेलं आहे। मी इथे थोडंसं गव्हाचं पीठ अर्धा वाटी ॲड केलं, कारण आपलं पाणी जास्त झालं होतं गुळाचं म्हणून। आता आपण ह्याची गोळी करून घेऊया। ह्याला आपण थोडीशी खसखस लावून घेऊया। आणि असं थोडंसं जाडसर आपल्याला लाटायचं आहे, एकदमही पातळ लाटायचं नाहीये। इथे मी थोडंसं तेल लावते। बघा अशी जाडसर लाटून घेतलेली आहे। आता आपण याचे कापण्या करूया। बघा किती सुंदर अशा कापण्या तयार झालेल्या आहेत। आता आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया। तेल इथे गरम झालेलं आहे, थोड्या थोड्या कापण्या घालून ह्याच्यामध्ये फ्राय करून घेऊया। तेल छान गरम करून घ्यायचं आणि मंद आचेवरती आपल्याला या कापण्या फ्राय करायच्या।
बघा मस्त आपल्या कापण्या भाजलेल्या आहेत. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. बाकीच्या पण आपण कापण्या अशाच फ्राय करून घेऊया. मंद आचेवरती आपल्याला ह्या फ्राय करायच्या आहेत. मी गॅस एकदम स्लोच ठेवलेला आहे इथे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व कापण्या फ्राय करायच्या आहेत मंद आचेवरती. बघा किती मस्त अशा सुंदर अशा कुसकुशीत आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचे अपडेट येत राहतील.